राज्य शिक्षण मंडळाचे नागपूर विभागीय अध्यक्ष आणि प्रभारी शिक्षण उपसंचालक चिंतामण वंजारी यांना अटक करण्यात आली आहे। कारवाईमुळे शिक्षण विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे। तत्कालीन लिपिक लक्ष्मण मंगामला यांना अटक केल्यानंतर लगेचच वंजारी यांच्यावर ही कारवाई झाली आहे। घोटाळ्यातील मुख्य सूत्रधाराचा शोध पोलीस विभागाची एसआयटी टीम लवकरच घेते आहे। 2019 पासून हा गोरखधंदा सुरू असल्याचं तपासात उघड झालंय। चिंतामण वंजारी जिल्हा परिषदला प्राथमिक शिक्षणाधिकारी असतानाच बनावट शालार्थ आयडींना मंजुरी देण्यात आली होती। भरती प्रक्रिया बंद असताना देखील ही मंजुरी देण्यात आली। या बाबी संगनमताने लपवून ठेवण्यात आल्या होत्या। आतापर्यंत 11 जणांना अटक करण्यात आली आहे। वंजारी यांच्या अटकेनंतर आता आरोपीची संख्या 12 वर गेली असून दोघांनाही जामीन मिळाला आहे।